नमस्कार मंडळी, कोकणी मालवणी सुगरण या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आता गावात पोचलो आम्ही। जरासो काय आराम केल्यानंतर सुगरण चालू झाली आहे। काहीतरी दाखवूया प्रेक्षकांका। चढलो पायावर, हे बघा बेडूक केवढं तो बारकोच आहे एकदम। हे गेलो, हे बघा हे पुढे पायावर चढलो। कढीपत्तो काढूक सांगितले नाही। बघूया आता छोटी सुगरण मोठी सुगरण काय बनवतात ते। चला तर बघूया। बारको खेळता इल्यापासून हे बारक्या बसलेत आमचे बाबा बसले। बाबा नमस्कार। भानू हा, आणि आमचे काका आहेत। स्वागत आहे तुमचा। काय मग बाकी गावाकडे मजेत ना? हो, गावाकडे हवा बरी आहे ना? बघूया आता काय करतात त्या किचन मध्ये जरा। हा कढीपत्तो काढलाय। चल बघूया, चल मम्मी काय बोलते। चल परी काय खेळत। नमस्कार आई। गावाकडची सुगरण काय मग बरं आहे ना? हो बरं आहे। कशा तुम्ही? आम्ही मजेत, तुझ्या आशीर्वाद। साधी भाजी करणार बटाट्याची। हा बटाट्याची भाजी करून दाखवतो गावच्या पद्धतीत। हा ते तुम्हाला मी दाखवते, ते तुम्ही बघा चांगलं म्हणाले काय आम्ही करतो। योग्य कढीपत्तो काढलेलं तुका योग्य आवडेल तशी आपलं गावचं घरचं हक्काचं कढीपत्तो। परी तू खेळ तोपर्यंत मजा कर। बघूया आता काय चाललं। आता सुगरण काय गेली? अर्चना सुगरण काय गेली? आहे मग आज बटाट्याचा दाखवतो। बटाट्याचा काय भाजी? हो बटाट्याची भाजी करते। भाजी की कालान? भाजी सुकी भाजी। सुकी भाजी। त्याच्या काय काय ह्या कांदा लसूण अद्रक हिरवी मिरची ही फोडणी देते, जिरं। अच्छा हा मोहरी कांदा चिरून घेतो। हा कांदा चिरते मी, फोडणी द्यायला तेल टाकला कढईमध्ये। अच्छा बघा गावच्या मालवणी पद्धती भाजी। मालवणी पद्धतीमध्ये बघूया आमची आई कशी भाजी करून दाखवतात ती। याच्यासाठी आता ठेवली आहे। टोमॅटो चिरतात आई आमची। टोमॅटो आपले गावचेच काय घराकडचे? हे गावचे लावले होते, 4-5 आई लावली होती, मिळाले जरा थोडेसे। अच्छा म्हणजे घराकडे? हा गावठी घरगुती घरगुती घरगुती। बाजारातून आणतो ते पण बाजारात पण आणतो, पण आता हे घरगुती मिळाले ते वापर करते त्याचा। आता कढई ठेवली। आता तेल टाकलं, गरम हो। तेल गरम झाल्यानंतर फोडणी देणार। ते तापल्यानंतर फोडणी देणार।
चाकू सुरा धार आम्हा होय हाय 780 आहे बाबा. ते रोजच कापतो ना मग ती धार जाते. हय तेल तापला तोपर्यंत. दाखवू दे दाखवू दे. किती माणसं जेव? हो तरी आम्ही 5 माणसं घरातली 7-10 माणसं टोटल. वाजणार. अच्छा भाकरी वाजणार आणि भाकरी बरोबर भाजी करणार. मस्त एका मापात कापला. मापात पाप नाही साईज मस्त एकच. आणि आता 2 घेणार काय? हा 2 घेणार पाणी गाळणार आणि मग ती फोडणी देणार. फोडणी गाडी जिरे टाकणार परत. बटाट्याची घर रेग्युलर तिखट भाजी नाही. हा रेग्युलर सुकी भाजी. आईची तयारी चालू आहे. कांदा चिरून झाला. टोमॅटो नंतर बटाटे एका साईज प्रमाणे चिरून घेतलेले आहेत. चिरून धुवून घेतले. कढई जिरा तापून मस्त की लाल लाल झाला. आणि आता कढीपत्ता टाकणार आहे. मस्त करकर एकदम गावतो घराकडतो कढीपत्ता. वाटलं मला ते तुमका झाड दिसला असत. आलं लसूण टाकलं. आता आई आता या आलं लसूण टाकलं ना. कांदा आणि टोमॅटो. आता टोमॅटो पण म्हणजे एकदम गावठी घरचा पाटलादारचा. पत्ता टोमॅटो हे सगळे घरचे आहेत. मस्त अशी फोडणी दिलेली आहे. आता काय टाकतं? मसाला टाकते मालवणी मसालो. तिखट मालवणी तिखट. मग हळद चिमूटभर हळद अंदाजाने. मस्त असं मिश्रण झालेला एक नंबर. बटाटे टाकून घेतले ना आता. शिजली की नाही भाजी? हो भाजी झालेली आहे. झालेली आहे. बघ बघूया झाली का पहिली. मस्त अशी मीठ टाकते जरा. चवीनुसार मीठ. आणि एक काहीतरी राहला ना. हा गरम मसाला काहीतरी कमी वाटला मला. गरम मसाला मस्त. गगनगिरी महाराजांचा गरम मसाला. मंडळी बघू शकता. बघा मस्त चमचमीत लाल भडक अशी गावाकडची बटाट्याच्या आईच्या हातची भाजी जी तयार झालेली आहे. आता ते आम्ही भाकरीबरोबर खाणार. सुगरण आपली भाकरी भाजणार. त्या गावचा मालवणी वाटण आयन टाकल्या ना वरून. वाटण टाकून सगळे भाजी मिश्रण करता. आहे आता बटाटे शिजले ना. हो झाले. आता सगळे खाऊ बसतले. मंडळी अशा प्रकारे आज आमच्या गावच्या सुगरणीने म्हणजे माझ्या आईने गावाकडची आहे हिने मस्तपैकी अशी. आई जरा प्रेक्षकांक आहे कर. हाय हाय हा हाय हाय हाय. आमचे माजी सरपंच आहेत ते. तर अशा प्रकारे यांनी भाजी केलेली आहे. तर ही आईची आमच्या डिश तुमका कशी वाटली कमेंट्स करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आमच्या आईने बटाट्याची भाजी, सुकी बटाट्याची भाजी मसाला टाकून मस्त बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता.